आता अभिमानानं बोला, माझं सोलापूर न्यूज चॅनेल। अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्या गणेश विसर्जन या पद्धतीमुळे नेटकरी प्रचंड संतापल्याचं पाहायला मिळालं। शुक्रवारी ठिकठिकाणी लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला। एकीकडे अशा भावपूर्ण वातावरणात विसर्जन होत असताना दुसरीकडे अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्या गणेश विसर्जन पद्धतीने नेटकरी प्रचंड संतापले आहेत। राज्यभरात गणरायांचं थाटामाटात विसर्जन होत असताना नवनीत राणा यांच्या घरच्या बाप्पाचं विसर्जन झालं। मात्र त्यांच्या विसर्जन पद्धतीमुळे नेटकऱ्यांनी त्यांना धारेवर धरलं आहे। बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी नवनीत राणांनी आधी बाप्पाला डोक्यावर घेत विसर्जन तलावापर्यंत घेऊन गेल्या आणि नंतर मूर्तीला तलावात थेट अक्षरशः फेकून देत विसर्जन केलं। राणांनी ज्या पाण्यात गणपतीचं विसर्जन केलं ते पाणी प्रचंड अस्वच्छ होतं, गढूळ होतं। नवनीत राणांचा हाच व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय। गणपती बाप्पा एक लाडू फुटला, एक लाडू फुटला। चला म्हणा एक दोन तीन चार अरे गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। माझं सोलापूर न्यूज चॅनेल।